माथ्यावरती ऊन जरी सूर्य रोज पाखडी. कविता येते कशी आयुष्यात. माथ्यावरती ऊन जरी सूर्य रोज पाखडी, त्या कोरडवाहू नेच दिली कवितेची बाराखडी. माथ्यावरती ऊन जरी सूर्य रोज पाखडी, त्या कोरडवाहू नेच दिली कवितेची बाराखडी. मग झाडा झुडपांचाही मजला असा संसर्ग झाला. मिळाले हे कवितेचे रान माझाच निसर्ग झाला. मिळाले हे कवितेचे रान माझाच निसर्ग झाला. मित्रांनो, माणूस प्रचंड स्वार्थी आहे, पण झाडा इतकं निस्वार्थी कुणीही नाही. झाड देत राहतं आयुष्यभर, फक्त दातृत्वाचं गाणं गात राहतं. म्हणून या झाडाची कविता आपल्या समोर ठेवतो. या रचनेचं शीर्षक आहे झाडाचं व्रत घेऊन. झाडाचं व्रत घेऊन. झाडाचं व्रत घेऊन शिकत जाव देन. झाडाचं व्रत घेऊन शिकत जाव देन. साऱ्या देहाला माझ्या अंगाला फुटावी हिरवी हिरवी पान. माझ्या देहाला फुटावी हिरवी हिरवी पान. झाडाचं व्रत घेऊन शिकत जाव देन. झाडाचं व्रत घेऊन शिकत जाव देन. झाड वेलीसाठी देई जसा आधाराचा हात. झाड वेलीसाठी देई जसा आधाराचा हात. कधी सोडू नये कुणी तशी कुणाचीही साथ. कधी सोडू नये कुणी कधी कुणाचीही साथ. शिकवते जगालाही शिकवते जगालाही कसे पचवावे ऊन. झाडाचं व्रत घेऊन शिकत जाव देन. झाडाचं व्रत घेऊन शिकत जाव देन. साऱ्या देहाला फुटावी हिरवी हिरवी पान. माझ्या अंगाला फुटावी हिरवी हिरवी पान. झाड पावसाचा मार त्याच्या अंगी जिरवते. झाड पावसाचा